मोमेंट ऑफ इनर्शियाचं डेफिनेशन शिकलो आपण, ते रोटेशनल कायनेटिक एनर्जीवरनं, आणि म्हणजे ते समेशन MI/RI² आणि नंतर मग त्याला आपण इंटिग्रेशनचं रूप दिलं, इंटिग्रेशन R²dm. मग आपण म्हटलं की रिंगचं मोमेंट ऑफ इनर्शिया, कारण सगळे जे पॉइंट मासेस आहेत ते सेंटरपासून सारख्या अंतरावर आहेत, मग ते सुद्धा mr² झालं. पण जेव्हा डिस्कचं आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा झाला तेव्हा आपण त्याला इंटिग्रेशन वापरलं. इन्फायनाईट डिस्क आहे, 0 रेडियस पासून कॅपिटल R रेडियस पर्यंत इन्फायनाईट डिस्क मानली आपण. नंतर सरफेस मास डेन्सिटी मानली सिग्मा, विच इज इक्वल टू M/πr², आणि मग ती छोटी जी रिंग आपण घेतली स्मॉल r इतक्या रेडियसची, तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढला आपण, DI त्याला नाव दिलं, आणि त्याच्यावरनं पूर्ण डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया इंटिग्रेशनने जो काढला तो आला 1/2 mr². असे दोन वस्तूंचे मोमेंट ऑफ इनर्शिया आपण काढले. आता याच्यानंतर जर एखादा पदार्थ जर इररेग्युलर शेपचा असेल, म्हणजे नॉन इंटिग्रेबल जॉमेट्रिक शेप, की ज्याचं इंटिग्रेशन करता येणार नाही, अशा प्रकारच्या जॉमेट्रिक शेपचा असेल, तर अशांचं मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला ॲनालिटिकली काढता येणार नाही. मात्र एक्सपेरिमेंटली तर काढता येईलच ना तो, हो की नाही, मोजून काढता येईलच. जसं आपण मास मोजतो तसा मोमेंट ऑफ इनर्शिया सुद्धा मोजू शकतो आपण. So, as stated earlier, theoretical calculation of moment of inertia is possible for only those surfaces, shapes, which are mathematically integrable. म्हणजे कुठले? आता जशी डिस्क आहे तसा एखादा जो कोन असेल किंवा स्पियर असेल किंवा एखादा रॉड असेल किंवा एखादा क्युबॉइड असेल, तर हे इंटिग्रेबल सरफेसेस आपल्याला म्हणता येतील. मात्र इरेग्युलर शेपचा एखादा असेल तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण फक्त आणि फक्त एक्सपेरिमेंटलीच काढू शकतो. इफ यू आर इंटरेस्टेड इन नोईंग ओनली द मास डिस्ट्रीब्यूशन अराउंड द ॲक्सिस ऑफ रोटेशन, we can express moment of inertia of any object as I equal to mk². I is equal to mk², where m is the mass of that object, means that the mass of the object is effectively at distance k from the given axis of rotation. In that case, k is defined as radius of gyration. तर ही रेडियस ऑफ गायरेशन थोडीशी थिअरेटिकल कन्सेप्ट आहे. येते लक्षात का नाही येते? हो, थोडंसं काय म्हणूया आपण, कॅल्क्युलेशनच्या सुलभतेसाठी आपण के हा असा अंक मानला. मी तुला डायग्राम काढून दाखवतो, कदाचित मग चांगलं लक्षात येईल की अशी काहीतरी एक रॅन्डम शेपची ऑब्जेक्ट आहे, हो की नाही, 3D शेपची अशी, आलं लक्षात. आणि आपल्याला त्या ऑब्जेक्टचा मोमेंट ऑफ इनर्शिया अराउंड धिस ॲक्सिस काढायचा आहे, बरोबर, की या ॲक्सिस ऑफ रोटेशन होती ती गोष्ट फिरली, याचा मास कॅपिटल M आहे. तर याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढला आपण एक्सपेरिमेंटली, तो काहीतरी I आला. आता हाच मोमेंट ऑफ इनर्शिया ह्याच ॲक्सिस भोवती मात्र एक पॉइंट मास मानलं आपण. We consider only a point mass, आणि ते कॅपिटल M इतक्या, and this point is at a distance k from the axis of rotation. तर ह्या पॉइंट मासचा जो मोमेंट ऑफ इनर्शिया येईल mk², हा जर ह्या ऑब्जेक्टच्या मोमेंट ऑफ इनर्शिया इतका असेल तर या k ला काय म्हणायचं? रेडियस ऑफ गायरेशन. रेडियस ऑफ गायरेशन. मेसेज टाकतो, मेसेज रेडियस ऑफ गायरेशन. सो दॅट डिस्टन्स इज कॉल्ड रेडियस ऑफ गायरेशन. करेक्ट. So in this case, k is defined as radius of gyration of the object about the given axis of rotation. In other words, if k is the radius of gyration of an object
I is equal to mk square is the moment of inertia of that object. Larger the value of k, farther is the mass from the axis. So, Okay. The radius of gyration is k is radius of gyration if k is radius of gyration if I is equal to mk square, m is the mass of the object, equals moment of inertia of object around given axis. Around given axis. तर थोड़ी थियोरेटिकल कंसेप्ट है. एक्सपेरिमेंटली फाउंड व्हॅल्यू वर डिपेंडंट अशी अबाउट गिवन ॲक्सिस. तर अशा प्रकारे ती के आपल्याला डिफाईन करता येईल. आता बघ बरं इथे पुढे काय दिलंय. काही ऑब्जेक्टचा के काढून दाखवला आपल्याला. कन्सिडर अ युनिफॉर्म रिंग अँड अ युनिफॉर्म डिस्क, की ज्यांचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण ऑलरेडी ॲनालिटिकल मेथडनी इंटिग्रेशनच्या मेथडनी काढलेला आहे. बोथ हॅव सेम मास कॅपिटल एम, सेम रेडियस कॅपिटल आर. Let IR and ID be their respective moment of inertia arcs. If KR and KD are their respective radii of gyration, for the ring IR is mr square. हो की नाही, आपण काढलंय की नाही. रिंग साठी mr square. तो जर mkr square ला जर आपण इक्वेट केला तर रिंग साठी काय होईल. रेडियस ऑफ गायरेशन ऑफ द रिंग is equal to radius of ring. Yes. And for a disk, ID is half mr square, moment of inertia is half mr square. If we equate that half mr square with mkd square, where kd is radius of gyration of the disk, आपल्याला काय मिळेल. mm कॅन्सल होतील. half r square is equal to kd square, or we can write kd is equal to r upon root 2. Okay, so we can say that radius of gyration for a disk is radius upon root 2. Root 2 is 1.414, so it is r upon 1.414. Shows mathematically that k is decided by the distribution of mass. For a disk, radius of gyration is less than that for a ring. Either ring, the entire mass is distributed at a distance r, while for a disk its mass is distributed between 0 and r. Among any objects of same mass and radius, ring has the largest radius of gyration, and hence ring has largest moment of inertia. Okay? एकच मिनिट फोन घेतो. एकच मिनिट. हॅलो, हां नमस्कार, बोला. हो आहे ना, यावर्षी तरी आहे. आहे 25 तारखे. हां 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 होईल. एप्रिलमध्ये क्लास सुरू होईल. कुठल्या शाळेमध्ये आहे. BS शाळेमध्ये आहे. ओके, मी आता क्लास घेतोय. क्लास संपला की तुम्हाला फोन करू मी. ओके, मी तुम्हाला फोन करतो. ओके, सॉरी. तर कुठे होतो आपण की
रेडियस ऑफ गायरेशनच्या नुसार त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया ठरेल. रिंगसाठी तो सगळ्यात जास्त असेल, कारण रिंगमध्ये मासचं जे डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे ते सगळ्यात लांब अंतरावरती ते झालेलं असतं. डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया त्याच्या अर्धा होतो, हाफ, कारण मास हे त्या ॲक्सिस ऑफ रोटेशनच्या जवळ येत जातं, हो की नाही. तर हा झाला मोमेंट ऑफ इनर्शियाचा कन्सेप्ट आणि दोन शेपचा मोमेंट ऑफ इनर्शिया. आता आपण जसं बघितलं की हा मोमेंट ऑफ इनर्शिया फक्त मासवरती अवलंबून नाही आहे, हा मोमेंट ऑफ इनर्शिया ॲक्सिस ऑफ रोटेशनवरती पण अवलंबून आहे, हो की नाही. तर हा ॲक्सिस ऑफ रोटेशन जर बदलला तर मोमेंट ऑफ इनर्शिया देखील बदलतो. म्हणजे वस्तू तीच पण ती जर वेगळ्या ॲक्सिस भोवती गोल फिरवली तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया देखील बदलेल, कारण त्याचं मास डिस्ट्रीब्युशन अराउंड द ॲक्सिस ऑफ रोटेशन विल चेंज. मग दोन वेगवेगळे ॲक्सिस असतील. हे बघा आता इथे त्यांनी हे केलं आहे, दाखवलं आहे की जो पहिला ॲक्सिस आहे तो त्या वस्तूच्या कुठल्याही पॉईंटमधनं जातो आहे, एनी पॉईंट ओ. आणि दुसरा जो ॲक्सिस आहे तो वस्तूच्या सेंटर ऑफ मासमधनं जातो आहे. आठवत आहे 11वीला सेंटर ऑफ मासची कन्सेप्ट आपण शिकलो होतो. सेंटर ऑफ मास इज द पॉइंट ॲट विच द एंटायर मास ऑफ द ऑब्जेक्ट अँड इज सपोज टू बी कॉन्सन्ट्रेट. म्हणजे अर्थ जर झाली, अर्थ ही स्पेरिकल शेपची आहे की नाही, मग अर्थचा सेंटर ऑफ मास कुठला आहे, सेंटर ऑफ द अर्थ, की जिथे त्या अर्थचं सगळं सगळं मास कॉन्सन्ट्रेट झालं आहे असं आपण ॲझ्युम करू शकतो. एखादा स्क्वेअर जर असेल, त्या स्क्वेअरचा सेंटर ऑफ मास काय असेल तर त्याचे दोन जे डायगोनल्स आहेत ते एकमेकाला इंटरसेक्ट करतात, तो पॉईंट म्हणजे त्या स्क्वेअरचा सेंटर ऑफ मास झाला. तर अशा प्रकारे तर हा जो दुसरा ॲक्सिस आहे दॅट इज पासिंग थ्रू द सेंटर ऑफ मास ऑफ द ऑब्जेक्ट. मग असं असेल तर हा जो पॅरलल ॲक्सिस आहे, म्हणजे सेंटर ऑफ मासमधनं जाणाऱ्या ॲक्सिस ऑफ रोटेशनला पॅरलल असा जर ॲक्सिस असेल तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया, त्याच्या भोवतीचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण कसा काय काढू शकतो हे सांगणारा हा एक थिअरम आहे. याचं नाव आहे थिअरम ऑफ पॅरलल ॲक्सिस. थिअरम ऑफ पॅरलल ॲक्सिस म्हणजे समांतर अक्षांचा सिद्धांत, की दोन ॲक्सिस एकमेकाला पॅरलल असतील आणि त्यातला एक सेंटर ऑफ मासमधनं जाणारा असेल तर त्या पॅरलल ॲक्सिसच्या भोवतीचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा कसा बदलतो. सो फिगर 1.15 ही जी आहे डायग्राम, दॅट शोज एन ऑब्जेक्ट ऑफ मास कॅपिटल एम. Axis MOP is any axis passing through the point O on the object. Axis ACB passing through the center of mass of the object parallel to the axis MOP, and the perpendicular distance between the two is small h. लिहिशील ना? हो. आपण एकत्र लिहितोय बरोबर की नाही. मग थिअरम ऑफ पॅरलल ॲक्सिस असं त्याचं नाव देऊया. परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारला जाणारा थिअरम आहे, थिअरम ऑफ पॅरलल ॲक्सिस. या संपूर्ण सेक्शनमध्ये जेव्हा जेव्हा आपण ऑब्जेक्ट म्हणतो तेव्हा तेव्हा ती एक आपण रँडम शेपची ऑब्जेक्ट घेतो. आपण पहिल्यांदा मागच्या वेळी बघितलं होतं कायनेटिक एनर्जी जेव्हा काढली आपण, रोटेशनल कायनेटिक एनर्जी, तेव्हा आपण अशी ऑब्जेक्ट काढली होती की नाही. ऑब्जेक्ट काढायची, ऑब्जेक्ट ऑफ एनी रँडम शेप, त्याला कुठलाही आकार नाही, सेंटर ऑफ मास साधारण त्याचं सेंटर ऑफ मास वाटेल असं काढायचं. ते काय हार्ड अँड फास्ट काही नाही त्याच्यामध्ये, किंवा त्याच्यावर काही फार अवलंबून आहे असे देखील नाही, पण अगदीच कुठेतरी साईडला नाही काढायचं ते, ओके नाही. म्हणजे ते असं सेंटर ऑफ मास वाटणार नाही असं नाही काढायचं, साधारण सेंटर ऑफ मास वाटेल अशा रीतीने काढायचं. तर हा सी इज द सेंटर ऑफ मास. O is any point. O is any point on the object. ऑब्जेक्ट वरचा कुठलाही पॉइंट आहे तो, ऑब्वियसली असे ॲक्सिस दोन पॅरलल ॲक्सिस आहेत.
तर आपल्याला या पॉइंट ओ मधनं जाणाऱ्या ॲक्सिसच्या भोवतीचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आहे. अशा प्रकारे Yes. वस्तू जर वर्ण बघितली तर अँटी क्लॉकवाईज फिरते. हा जो मोमेंट ऑफ इनर्शिया याला आपण आय ओ असं नाव दिलं. हा सेंटर ऑफ मासमधनं जाणारा ॲक्सिस त्याच्या भोवतीच्या मोमेंट ऑफ इनर्शियाला आपण आय सी असं नाव दिलं. तर आय ओ आणि आय सी असे दोन आहेत. याला त्याने नाव दिलं आहे एम ओ पी, म्हणजे त्या ॲक्सिसला नाव दिलं आहे एम ओ पी आणि या ॲक्सिसला नाव दिलं आहे ए सी बी. ए सी बी हरकत नाही. आता ह्या दोघांमधलं जे डिस्टन्स आहे ना, परपॅन्डिक्युलर डिस्टन्स, ते स्मॉल एच एवढं आहे. द परपॅन्डिक्युलर डिस्टन्स बिटवीन द टू ॲक्सिस ऑफ रोटेशन इज स्मॉल एच. म्हणजे हे दोन ॲक्सिस एकमेकांपासून स्मॉल एच इतक्या अंतरावर असं त्याने अज्युम केलं आहे. ठीक आहे. आणि आपल्याला आय ओ इन टर्म्स ऑफ आय सी काढायचं आहे, हे लक्षात घेऊया आपण. पहिल्यांदा लिहायचं काय? फिगर शोज एन ऑब्जेक्ट ऑफ मास एम axis MOP is passing through point O. Axis ACB is passing through center of mass and parallel to axis MOP. So असं लिहायचं, consider an object of mass M MOP काय आहे? ॲक्सिस ऑफ रोटेशन पासिंग थ्रू पॉइंट ओ. ACB काय आहे? ॲक्सिस ऑफ रोटेशन passing through center of mass C and parallel to MOP. ठीक है. H is the distance between two axes. Distance between two axes. ठीक है, इतकं झालं. हो. Consider a mass element dm located at point D. आता पुन्हा इंटिग्रेशन वापरायचं आहे आपल्याला. इंटिग्रेशन वापरताना नेहमी आपण असं करतो की एखादी स्मॉल एंटिटी घेतो. तो लेट dm be a small mass situated at point D. dm is small mass on the object, small mass at point D. at point D. ठीक आहे. मग काय करायचं? A perpendicular OC produced from point D is dn. आता एक असा एक्सटेंडेड हे केलं, OC एक्सटेंड केला आणि त्याच्यावरनं इथे परपॅन्डिक्युलर टाकला. हा DO हा पूर्ण केला आणि DC हा पूर्ण केला. दिस इज परपॅन्डिक्युलर. ओके. आणि त्याला काय नाव दिलं? DN नाव दिलेलं. DN. तो DN is perpendicular to extended OC. ठीक आहे, इथपर्यंत कळलं? हो. ओके. आपल्याला करायचं आहे काय याच्यामध्ये? आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया अराउंड ॲक्सिस MOP in terms of
मोमेंट ऑफ इनर्शिया अराउंड ॲक्सिस ACB हा काढायचा आहे. आता we have the formula that I is equal to integration r square dm. Okay, for a point mass, for a point mass dm. But that's why what is moment of inertia of dm around MOP? डायग्राम हवी तर आपण खाली कॉपी करून घेऊ. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ dm अराउंड MOP इज इक्वल टू DIO. स्मॉल आहेत ना सगळ्या गोष्टी. स्मॉल असलं की आपण आता स्मॉल डी लिहितो. स्मॉल DI किती असेल? ह्या पॉइंटचा ह्या ॲक्सिस भोवती मोमेंट ऑफ इनर्शिया. इंटिग्रेशन r स्क्वेअर dm. r इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन दिस टू पॉइंट. तर हे डिस्टन्स किती असेल? हे एक्सटेंड केलं आपण इथे. हे डिस्टन्स किती असेल? ते डिस्टन्स स्क्वेअर इंटू dm. IO किती असेल? IO सॉरी डिस्टन्स बिटवीन दिस dm and point O. It will be DO. ओके नाही? हे इतका अंतर असेल ना. हो. आणि ह्या C पासून अंतर एवढं असेल. हो. ओके नाही? मग MI of dm around MOP is integration DO square dm. Is it clear? And MI of dm around ACB is equal to DIC equal to किती असेल? इंटिग्रेशन DC square dm. Exactly. आता OD DC याच्यावरनं काही गोष्टी समजतात की दे आर द हायपोटेन्युसेस ऑफ टू राईट अँगल ट्रायंगल्स. सो वी कॅन राईट देम इन सम अदर फॉर्म. बट DO square is equal to ON square plus ND square. Okay nahi? हो. Okay. Which is also equal to the ON can be divided into two parts, OC plus CN. Okay nahi? हाँ ON जो अख्खा है तो OC और CN ब्रैकेट स्क्वायर प्लस ND स्क्वायर. ओके नाही? येस. एकच मिनिट. हॅलो. हां बोला. नाही सुटला क्लास बहुतेक आता. मी दुसरा क्लास घेतो. मॅडम घेतो. मॅडमच्या फोनला करा ना फोन. हां काही मुलं गेली आहेत, काही असतील वरती. फोन करा ना मॅडमना जरा. हां. तर OC प्लस CN स्क्वेअर
प्लस एन डी स्क्वेअर so and this dc square can also be written as cn square plus dn square. dn square, cn square plus dn square. So with this information, let us now write io is equal to we have already written dio, sorry not io, म्हणजे io आता sorry, dio is do square dm. इथे इंटिग्रेशन नको होतं लिहायला, आपण इंटिग्रेशन केलं की तो अख्ख्या ऑब्जेक्टचा मोमेंट ऑफ इनर्शिया झाला. ओके नाही, dio इज do स्क्वेअर dm अँड dic इज dc स्क्वेअर dm. आता आपल्याला पूर्ण io जेव्हा काढायचा असेल, that is equal to integration do square dm, integration do square dm, that is equal to integration आणि do square च्या ठिकाणी लिहिलं आपण oc plus cn square, oc plus cn bracket square plus nd square आणि या सगळ्याला मिळून dm. आता we will expand that bracket, a plus b the bracket square, okay नाही, that is equal to a square म्हणजे oc square plus b square म्हणजे cn square plus 2ab म्हणजे 2oc into cn आणि plus nd square आणि या सगळ्याला dm, या सगळ्याला dm. पण आता cn स्क्वेअर प्लस dn स्क्वेअर च्या ऐवजी काय लिहू शकतो आपण? cn स्क्वेअर प्लस dn स्क्वेअर च्या ऐवजी dc स्क्वेअर लिहू शकतो. येते का लक्षात? 2 मिनिटं जरा. हां सावकाश, तू लिही हवं तर पूर्ण. 2 राईट अँगल ट्रायंगल कन्सिडर कर. एक आहे OCD आणि दुसरा आहे DCN. या दोन्ही राईट अँगल ट्रायंगल मध्ये पायथागोरस वापर, त्याचे फॉर्म्युले लिहून काढ आणि नंतर IO म्हणजे do स्क्वेअर dm त्याचं एक्सपान्शन लिही. पर्यंत आलास की मला सांग. Okay? Yes. So what is cn square plus nd square? DC square. DC square. So we can write that. So what we can write here, IO is equal to integration OC square as it is, cn square plus nd square च्या ऐवजी आपण लिहिलं DC square. DC square. म्हणजे ह्या दोन टर्म कॅन्सल झाल्या प्लस 2OC इंटू CN आणि या सगळ्याला इंटिग्रेशन DM. ठीक आहे. आता दॅट्स वाय IO इज इक्वल टू, आता हे जे इंटिग्रेशन असतं ना त्याच्यात जर ॲडिशन असेल म्हणजे इंटिग्रेशन A प्लस B आणि dx जर असेल तर वी कॅन स्प्लिट दॅट इंटिग्रेशन ॲज इंटिग्रेशन ADX प्लस इंटिग्रेशन BDX. स्प्लिट करू शकतो आपण. तसं हे इंटिग्रेशन स्प्लिट करूया. इंटिग्रेशन OC स्क्वेअर dm प्लस इंटिग्रेशन DC स्क्वेअर dm प्लस इंटिग्रेशन 2OC इंटू CN इंटू dm, 2OC इंटू CM इंटू DN. ओके. OC स्क्वेअर प्लस DC स्क्वेअर प्लस 2AC. एक काहीतरी राहिलं का रे आपलं त्याच्यामध्ये? नाही, हां बरोबर आहे. आता
इंटिग्रेशन ओसी स्क्वेअर डीएम but ओसी कुठनं आला आपल्या काहीतरी गडबड करतोय आपण थांब जरा ON च्या ऐवजी OC प्लस CN दिलं ना. हां ओ एनच्या ऐवजी ओसी प्लस सी एन लिहिलं हां हे बरोबर आहे ना इथपर्यंत ओसी स्क्वेअर प्लस डी सी स्क्वेअर प्लस 2 ओसी सी एन डी एम दॅट इज 2 ओसी किंवा सी ओ काही लिहू शकतो आपण 2 मी आपण डायग्राम खाली एकदा पेस्ट डायग्राम. ON च्या ऐवजी 2 सबस्टिट्यूट केले OC प्लस ओ एनच्या ऐवजी 2 आपण ओसी आणि सीएन हे सबस्टिट्यूट केले तिथे आणि त्याच्यातल्या सी एन स्क्वेअर प्लस डी एन स्क्वेअरच्या ऐवजी आपण तिथे डी सी स्क्वेअर घातलं बरं डी सी स्क्वेअर घातलं आता हे जे इंटिग्रेशन डी सी स्क्वेअर डी एम आहे इंटिग्रेशन डी सी स्क्वेअर डी एम डी सी इज द डिस्टन्स बिटवीन द पॉइंट डी अँड सेंटर ऑफ मास सो दिस इज इक्वल टू आय सी हो की नाही DC is the distance between point D and center of mass. So integration DC square dm is nothing but the moment of inertia of the object around the axis passing through C. हा तर मग ह्याला आपण IC असं म्हणू शकतो असं नाव देऊ शकतो and then so we can write IO is equal to या DC square DM म्हणजेच IC प्लस OC किती आहे आपला H प्लस and that is constant ना H is not changing हा जरी F जरी कुठेही घेतला आपण हा कुठलाही पॉइंट घेतला ऑब्जेक्टवर तरी हे डिस्टन्स नाही चेंज होणार आहे हो की नाही बरोबर H सो दॅट कॅन बी टेकन आउट ऑफ इंटिग्रेशन साइन कारण जे जो कॉन्स्टंट असतो तो कॉन्स्टंट आपण इंटिग्रेशन साइनच्या बाहेर घेऊ शकतो सो इंटिग्रेशन नुसता डी एम शिल्लक राहील याच्यामध्ये एच स्क्वेअर इंटिग्रेशन डी एम प्लस इंटिग्रेशन टू ओ सी इंटू सी एन इंटू डी एम राहिलं आता बघ एन सी इज द डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम सेंटर ऑफ मास एन सी काय आहे एन सी इज द डिस्टन्स द परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ द पॉइंट अराउंड सेंटर ऑफ मास आता सेंटर ऑफ मास भोवती त्या वस्तूचं सगळंच्या सगळं मास हे युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट झालेलं असतं बरोबर सो वी कॅन से दॅट mass distribution is symmetric about point C. Thus, from the definition of center of mass, we can write integration NC into dm is 0. म्हणजे सेंटर ऑफ मास भोवती असलेल्या सगळ्या मास डिस्ट्रीब्युशनची बेरीज जर आपण केली तर ती 0 होईल म्हणजे इकडे जेवढं मास असेल तेवढंच त्याचं इकडे मास असेल सो दॅट विल बी सिमेट्रिक सो व्हॉट वी कॅन राईट मास डिस्ट्रीब्युशन इज सिमेट्रिक दिस इज बिकॉज ॲज
mass distribution of object is symmetric around the center of mass. Cm is center of mass. So this entire integration becomes zero because mass is symmetrically distributed around that point. So if we add all such masses around center of mass, that will be zero. So in all, what you will get IO is equal to IC. Integration dm is nothing but capital M, the total mass of the object, IC plus mh square, and this is the theorem of parallel axis. Okay. Which states that, आता हे जे आपण प्रूव्ह केलं त्याचं स्टेटमेंट कसं लिहिता येईल आपल्याला, की the moment of inertia IO of an object about any axis is sum of its moment of inertia IC about an axis parallel to the given axis and passing through center of mass, and the product of the mass of the object and square of the distance between two axes. म्हणजे सरळ सरळ हे जे आपण सूत्र गणिती सूत्र लिहिलं त्याचं वर्ड फॉर्म मध्ये फक्त लिहिलं आपण की मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी ऑब्जेक्ट अराउंड गिवन ॲक्सिस, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी ऑब्जेक्ट अबाउट अ गिवन ॲक्सिस म्हणजेच IO about a given axis, that is IO, is sum of moment of inertia of that object about axis parallel to given axis and passing through center of mass and the product of, म्हणजे आता mh square बद्दल लिहायचं, and the product of mass of object and square of perpendicular distance between two axes. हे पाठ करायची गरज नाही ना, हे नाही, स्टेटमेंट ऑफ थिअरम ऑफ पॅरलल ॲक्सिस. फक्त हा फॉर्म्युला पाठ करायचा, IO इक्वल टू IC प्लस mh स्क्वेअर, IO इज इक्वल टू IC प्लस mh स्क्वेअर. आणि मग आठवायचं की IO काय आहे, IO इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी ऑब्जेक्ट about a given axis. Yes. Is काय येतो, सम आहे, सम ऑफ कुठल्या गोष्टींची सम ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दॅट ऑब्जेक्ट about an axis parallel to the given axis and passing through center of mass. म्हणजे IC चा आपण डिस्क्राइब केलं. अँड प्रॉडक्ट ऑफ, आता हे या दोन गोष्टींचा प्रॉडक्ट आहे ना, product of mass of the object and square of the perpendicular distance between the two axes. सोपं आहे. फॉर्म्युला लक्षात ठेवला की सोपं आहे. आणि प्रूफ मध्ये काय लक्षात ठेवायचं की पायथागोरस थिअरम दोनदा वापरायचा. पहिल्यांदा आपल्याला तो r² dm फॉर्म्युला लक्षात पाहिजे. r इज द डिस्टन्स बिटवीन द पॉइंट मास अँड ॲक्सिस ऑफ रोटेशन. मग हे त्यातलं पहिलं डिस्टन्स आलं DO, हे दुसरं डिस्टन्स आलं DC, मग इंटिग्रेशन DO² dm आणि इंटिग्रेशन CD² dm. मग काय लक्षात ठेवायचं, हा जो DO आहे तो जर आपण पायथागोरस थिअरम वापरला तो ON प्लस ND असा होऊ शकतो. म्हणजेच काय की इन ब्रॅकेट OC प्लस CN प्लस DN, OC प्लस CN चा ब्रॅकेट स्क्वेअर प्लस DN स्क्वेअर.
मग त्याचं एक्सपान्शन केलं की त्याच्यामध्ये आपल्याला CN² आणि DN² मिळतं. तर CN² आणि DN² रिप्लेस करायचं आपण DC²नी. DC² म्हणजेच काय की द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट सेंटर ऑफ मास, आणि OC² मिळतो आपल्याला, तो OC² म्हणजेच H². आणि इंटिग्रेशन ऑफ द पॉइंट मास अराउंड सेंटर ऑफ ॲक्सिस म्हणजे इंटिग्रेशन CN² dm is 0 because the mass is equally distributed around the center of mass. या 3 गोष्टी लक्षात ठेवल्या की या थिअरमचं प्रूफ आपल्या लक्षात राहील. ओके, थिअरम. तर हे याचं प्रूफ पण विचारतात परीक्षेमध्ये, आणि याचं ॲप्लिकेशन पण म्हणजे आपल्याला करायला लागतं न्यूमेरिकल प्रॉब्लेम सॉल्व करताना. तर ॲप्लिकेशनसाठी आपल्याला IO = IC + MA² फॉर्म्युला पाठ पाहिजे, आणि त्याचं स्टेटमेंट पण कधी कधी विचारतात. दुसरा थिअरम आहे तो म्हणजे थिअरम ऑफ परपॅन्डिक्युलर ॲक्सिस. थिअरम ऑफ परपॅन्डिक्युलर ॲक्सिस. आता हा थिअरम आहे, याला एक कंडिशन आहे, ओके नाही, आपण ना कंडिशन अप्लाय. तर याला अशी कंडिशन आहे की हा थिअरम वापरण्यासाठी तुमच्याकडे लॅमिनार बॉडी पाहिजे. लॅमिनार म्हणजे काय, सपाट. ओके, त्याला डेप्थ नको, 3 डायमेन्शनल नको बॉडी ती. म्हणजे त्याचा थिकनेस जो आहे त्या ऑब्जेक्टचा, इट शुड बी मिनिमम थिकनेस. So theorem relates inertias of laminar object about 3 mutually perpendicular and concurrent axes. 2 of them are in the plane of the object and third is perpendicular to the object. तर एका स्पेसिफिक कंडिशन्स नुसार हा थिअरम लागू होतो. तर पहिलं म्हणजे ऑब्जेक्ट लॅमिनार पाहिजे. लॅमिनार म्हणजे थिकनेस त्याचा निग्लिजिएबल पाहिजे, आणि जे 3 ॲक्सिस आहेत दे आर म्युच्युअली परपॅन्डिक्युलर टू ईच अदर, आणि त्यातले जे 2 ॲक्सिस आहेत दे आर इन द प्लेन ऑफ द ऑब्जेक्ट. म्हणजे हा समजा तुझा Z ॲक्सिस आपण कन्सिडर केला, तर हा एक ॲक्सिस झाला, याला समजा Y ॲक्सिस म्हणूया. आता तिसरा आहे ना X ॲक्सिस, दॅट इज परपॅन्डिक्युलर, म्हणजे हा अँगल 90 डिग्री आहे, हे समजून चालायचं. दिस इज 90 डिग्री आहे. 3 डायमेन्शनल फिगर आहे ही. 2 डायमेन्शनमध्ये काढायचा प्रयत्न केला आपण, म्हणून असं. तर मग हा इथे हा जो आहे याला आपण IZ असं नाव देणार. मोमेंट ऑफ इनर्शिया अराउंड Z ॲक्सिस IZ असं नाव देणार. हा जो आहे या मोमेंट ऑफ इनर्शियाला IX असं नाव देणार, आणि हा जो आहे त्या मोमेंट ऑफ इनर्शियाला आपण IY असं नाव देणार. तर मग अशा वेळी हा थिअरम म्हणतो की IZ = IX + IY. मग हा थिअरम आपण कोणाला लावू शकतो की त्याचं थिकनेस निग्लिजिएबल आहे, म्हणजे रिंग असेल किंवा एखादी डिस्क असेल किंवा एखादी रेक्टँग्युलर शीट असेल, त्यांना आपण लावू शकतो. सो फिगर 1.16 गिव्स यू अ रिजिड लॅमिनार ऑब्जेक्ट एबल टू रोटेट अबाउट 3 म्युच्युअली परपॅन्डिक्युलर ॲक्सिस. हे जे 3 म्युच्युअली परपेंडिक्युलर ऑब्जेक्ट हे ॲक्सिस आहेत ते कसे आहेत, दे आर कॉन्करंट, म्हणजे ते एकाच पॉईंटमधून सुरू होत आहेत. दे आर कॉन्करंट. सो वी आर कन्सिडरिंग अ लॅमिनार ऑब्जेक्ट. ओके नाही, मगासारखं आपण एनी ऑब्जेक्ट नाही म्हणत आहेत, लॅमिनार ऑब्जेक्ट ऑफ मास M. Then X and Y axis are on the laminar plane and Z is perpendicular to the laminar plane. Correct. IX, IY are the moment of inertias, and IZ
अराउंड एक्स वाई जेड एक्सिस. ठीक है. So again consider a point mass dm located at any point p. The method same है कि एक dm small mass consider करायचं at point p. Drop a perpendicular. आता perpendicular दिसायला perpendicular नाही, आपल्याला दिसणार नाही, हो की नाही? It will look like a angle, but it is actually a perpendicular. Please remember कि हा पण perpendicular आहे, हा पण perpendicular आहे, 3 dimension आकृती, आणि हा आपण तिथे एक ॲक्सिस काढला. देन याला काहीतरी नावं देऊया. सपोज दिस इज नेम्ड एन, दिस इज नेम्ड एम. हा जो डिस्टन्स पी एन आहे, हो की नाही, म्हणजे इट इज परपेंडिक्युलर ड्रॉप्ड ऑन द वाय ॲक्सिस. So it will represent x coordinate, okay nahi, and this will represent y coordinate. Okay. Y axis वर काढलेला perpendicular म्हणजे हा समजा असं 2 dimensional आहे, आपण ते 3 dimensional मध्ये काढलं होतं. तर हा समजा एखादा पॉइंट आहे, त्या पॉइंटवरनं y axis वर काढलेला जो perpendicular असतो, तर हे डिस्टन्स, हे जे डिस्टन्स आहे, इट रिप्रेझेंट एक्स कॉर्डिनेट, बरोबर की नाही, आणि इथे जर काढला तर तो वाय कॉर्डिनेट, आपण पी एक्स वाय असं लिहितो, बरोबर की नाही. येस, सेम थिंग, फक्त हे 3 डायमेन्शन मध्ये आपण काढलं म्हणून ते थोडंसं ते अँगल्स आपल्याला ते 90 डिग्री दिसत नसल्यामुळे थोडं कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे. अदरवाईज सिम्पल. तर आपल्याला काय काढायचं आहे, आपल्याला आय एक्स आय वाय आणि आय झेड डिफाईन करायचे. तर हाऊ विल यू डिफाईन आय एक्स इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अराउंड ॲक्सिस एक्स. आपल्याकडे फॉर्म्युला काय, आपल्याकडे फॉर्म्युला आहे की आय इज इक्वल टू आर स्क्वेअर डी एम इंटिग्रेशन आर स्क्वेअर डी एम. हा आपल्याकडे फॉर्म्युला आहे, वेअर आर इज द डिस्टन्स बिटवीन द पॉईंट अँड द ॲक्सिस. मग आता हा पॉईंट पी आहे आपला, ह्या पॉईंटचं एक्स ॲक्सिसपासूनचं डिस्टन्स, या एक्स ॲक्सिस म्हणजे याच्यापासूनचं डिस्टन्स. हाऊ विल यू मेजर दॅट डिस्टन्स? सो consider a small mass dm located at point p. Then your pm is equal to y and pn is equal to x. The respective perpendicular distances, they are x, y and z. So ix, iy and iz. So ix is equal to moment of inertia around this axis ix of point p. How much is distance between the two axis and the point is equal to y. Integration y dm. What can you say about iy? Iy is here. हा तुमचा y axis आहे आणि हे distance आहे x. Integration x square dm. So ix is integration y square dm. Iy is integration x square dm. And what can you say about iz? Iz म्हणजे हा z axis and this is the distance, correct. हा y असेल तर हा पण y असेल, ओके नाही, हा राईट अँगल ट्रायंगल आहे. सो इट इज इंटिग्रेशन z स्क्वेअर dm इज इक्वल टू इंटिग्रेशन x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर dm. That is equal to integration x square dm plus integration y square dm. म्हणजेच काय आपण लिहू शकतो की iz इज इक्वल टू ix प्लस iy, ओके. कारण इंटिग्रेशन x स्क्वेअर dm म्हणजे काय, इंटिग्रेशन x स्क्वेअर dm म्हणजे iy आणि इंटिग्रेशन y स्क्वेअर dm म्हणजे ix. सो वी कॅन राईट, म्हणजे उलट लिहू शकतो आपण iy प्लस ix, पण ॲडिशन मध्ये उलट सुलट सेम असतं. So iz is equal to ix plus iy. So how can you express this in words? You can express it like, it states that moment of inertia of a laminar object about an axis z perpendicular to the plane
is sum of its moment of inertias about two mutually perpendicular axes x and y in its plane, all the three axes being concurrent. म्हणजे moment of inertia of a laminar object around an axis perpendicular to its plane. Moment of inertia of a laminar object about an axis perpendicular to its plane is equal to sum of moment of inertias of that object, sum of moment of inertia of that object around two mutually perpendicular axes in its plane such that all three axes are concurrent, concurrent म्हणजे एकाच पॉइंट मधनं जाणारे. ठीक आहे. येस, अंडरस्टूड. आता ऍप्लिकेशन याचं बघितलं की हे अजून चांगलं अंडरस्टँड. आणि एक न्यूमरिकल काढलेलं विचार करा. अच्छा, मग ते इतका हे आपण एक 1.7 बघू. अरे तुला तो एक व्हिडिओ पण करून द्यायचा होता, तो राहिलाय माझा करायचा. ठीक आहे, एक्झाम्पल 1.7 बघू आपण पहिल्यांदी आणि मग तुला जे अडलाय ते विचार. अ फ्लायव्हील इज अ मेकॅनिकल डिव्हाइस specifically designed to efficiently store rotational energy. For a particular machine, it is in the form of a uniform 20 kg disc of diameter 50 cm, able to rotate about its own axis. Calculate the kinetic energy while rotating at 1200 rpm. Use pi square equal to 10. Calculate moment of inertia in case of it is rotated in a tangential plane. दोन याच्यातले हिस्से आहेत, दोन भाग आहेत. तर पहिला भाग असा आहे की फ्लायव्हील आहे म्हणजे डिस्क आहे थोडक्यात, हो की नाही. डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया कसा काढतो आपण? हाफ mr स्क्वेअर. करेक्ट, वेअर r इज द रेडियस ऑफ द डिस्क. आणि रोटेशनल कायनेटिक एनर्जी कशी काढतो आपण की हाफ इंटू आय ओमेगा स्क्वेअर. मग त्याच्यामध्ये हाफ आयच्या ठिकाणी हाफ mr स्क्वेअर घातला आणि ओमेगा स्क्वेअर, ओमेगा इज 2 pi n, वेअर n इज फ्रिक्वेन्सी ऑफ रोटेशन. त्याचा स्क्वेअर म्हणजे 4 pi स्क्वेअर n स्क्वेअर, हो की नाही, ओमेगा स्क्वेअर म्हणजे. सगळ्या किमती दिली आहेत आपल्याला. मास दिलाय पाय स्क्वेअर 10 घ्या सांगितलाय, रेडियस दिली आहे आणि त्याचं फ्रिक्वेन्सी पण दिली आहे ना, 20 रोटेशन. हा 1200 rpm दिलाय म्हणजे एका मिनिटात 1200, एका मिनिटात 1200 म्हणजे एका सेकंदात 20. त्याच्यावरनं त्याची रोटेशनल कायनेटिक एनर्जी काढली. आता पुढचा प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. कन्सिडर टू म्युच्युअली परपेंडिक्युलर डायमीटर्स ऑफ द फ्लायव्हील. आता आपल्याला जो मोमेंट ऑफ इनर्शिया दिलाय किंवा जो आपण काढलाय तो मोमेंट ऑफ इनर्शिया पासिंग थ्रू द सेंटर आहे. म्हणजे ही डिस्क आहे समजा, रंगवून टाकू त्याला, म्हणजे डिस्क आहे असं वाटेल. तर आपल्याला जो मोमेंट ऑफ इनर्शिया दिलाय इट इज पासिंग थ्रू दिस ॲक्सिस. या ॲक्सिसच्या अराउंड दिलं ना आपण, जो आता हाफ mr स्क्वेअरनी काढू तो, ओके नाही, अराउंड दिस ॲक्सिस. आपल्याला जो काढायला सांगितलाय ना तो या टँजेन्शियल ॲक्सिस भोवती, म्हणजे असा एखादा त्या डिस्कला टँजंट जाणाऱ्या पॉइंटने काढा. करेक्ट. तर ह्याच्याकरता आपल्याला पहिल्यांदी हा मोमेंट ऑफ इनर्शिया काढता येईल असा की विच इज पॅरलल आणि मग याला परपेंडिक्युलर असा ॲक्सिस.
येत आहे लक्षात? हो येते थोडं थोडं. येत आहे, थोडं थोडं येत आहे. हा आपल्याला माहिती आहे. हा किती आहे? हाफ mr². त्याला काय हो. म्हणूया? याला म्हणूया आय सी म्हणूया याला. त्याला आय सी हाफ mr². एम दिलाय, आर दिलाय, हा काढू शकतो आपण. पण ह्या आय सीला जर आपण आय झेड सुद्धा मानलं तर मग आय एक्स आणि आय वाय काढता येईल आपल्याला. हो. हो. आता बाय द सिमेट्री ऑफ द डायग्राम आय एक्स आणि आय वाय सेम असतील, बरोबर की नाही? हो. कुठल्याही त्या डिस्कच्या अर्ध्यातनं जाणाऱ्या कुठल्याही ऍक्सिस भोवतीचा मोमेंट ऑफ इनर्शिया सेम असेल. सेम असणार. म्हणजे यू कॅन से दॅट आय एक्स इज इक्वल टू आय वाय इज इक्वल टू 2IY. हो की नाही? सॉरी, आय एक्स इक्वल टू आय वाय. सॉरी, आय एम सॉरी. दॅट्स वाय आय झेड इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय इक्वल टू 2IY. कारण दोन्ही सेम आहेत. हो. हां, मग ह्याच्यावरनं आपल्याला आय वाय काढता येईल. आय वाय इज इक्वल टू आय झेड अपॉन 2. दॅट इज इक्वल टू आय सी अपॉन 2. कारण आय झेड म्हणजेच आय सी मानलंय ना आपण. हो आणि आय सी आपल्याला माहिती आहे. माहिती आहे. हो. ओके, त्यावरनं आय वाय काढता येईल. त्याचा अर्धा गेला की त्याचा आय वाय येईल. हम्म. आणि एकदा का आय वाय काढला तर हा आय टी पण काढता येईल युझिंग द पॅरलल ऍक्सिस थिअरम. आता इथे एच किती असेल? एच विल बी इक्वल टू कॅपिटल आर. ओके नाही? म्हणजे पहिल्यांदा परपेंडिक्युलर ऍक्सिस थिअरम वापरायचा आणि नंतर पॅरलल ऍक्सिस थिअरम वापरायचा. हो, कळलं. कळलं. म्हणजे आय टी इज इक्वल टू काय येईल? आय टी इज इक्वल टू आय वाय प्लस mh², म्हणजे mr². थोडक्यात एच इज इक्वल टू आर. हो की नाही? तर अशा रीतीने तो टँजेन्शियल ऍक्सिस भोवतीचा आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया काढता येईल. ओके, मग हा बघ काढून. कुठला गणित काढलाय सांग मला आता. येस, कुठलं गणित काढलाय? 1.5. 1.5. 1.6 चा व्हिडिओ होता. ओके. Semi vertical angle of the conical section of the funnel is 37 degrees. There is a small ball kept inside the funnel. On rotating the funnel, maximum speed of that ball can have, in order to remain in the funnel, 2 meter per second. Calculate the inner radius of the brim of the funnel. Is there any limit upon frequency of rotation? How much is it? Is it lower or upper limit? Give logical reasoning. Use G equal to 10 and sin. कॅल्क्युलेशन नाही कळलंय. Calculation नाही कळलं. बरं, थिअरी आर मॅक्स. आर मॅक्स ते 0.3 मीटर असेल. ओके, अशा रीतीने तो बॉल इथे आहे आणि गोल फिरतोय. तर एम जी इज द वेट ॲक्टिंग इन द डाउनवर्ड डायरेक्शन. सो ॲट एन इज नॉर्मल रिॲक्शन एन साइन थिटा एन कॉस थिटा. एन साइन थिटा is balancing the weight and n cos theta is providing the necessary centripetal force. So sin theta upon cos theta, rg upon v square, r is equal to so r is equal to v square tan theta upon g. So r max is equal to v max square tan theta upon g. यात काय नाही कळलं मग? तिथे ते इथपर्यंत कळलं, पण ते व्हॅल्यू टाकल्यावर 0.3 मीटर. हे कसं आलं? 0.3 कसं राहते तेवढंच फक्त. हां, एक ओळ. ओके. हां, साइन 37 आपल्याला दिलंय ना. साइन 37 इज किती दिलंय? 0.6 दिलाय का? हो, 0.6. 0.6. ओके. त्यावरनं tan 37 कसं काढलं ते नाही कळलं ना. ओके. We know that sin square theta plus cos square theta is 1. Yes. So
साइन स्क्वेअर 37 प्लस कॉस स्क्वेअर 37 पण 1 असेल. हो. साइन 37 तुला माहिती आहे 0.6 minus 1 is equal to cos square हां 37. नाही हां ठीक आहे. म्हणजे कॉस स्क्वेअर 37 इज 1 मायनस साइन स्क्वेअर 37 बरोबर की नाही. हो. दॅट इज 1 मायनस. आता साइन 37 किती आहे 0.6 आहे ना. 0.6. तर स्क्वेअर किती येईल 0.36 हो. आणि सबट्रॅक्शन 0.64. कॉस 37 किती आला स्क्वेअर रूट ऑफ 0.46 सॉरी 64 0.8. बरोबर. ओके. आता टॅन थिटा काढायचा आहे आपल्याला. साइन थिटा कॉस. एक्झॅक्टली बरोबर की नाही. हो. म्हणजे 6/8 हो. म्हणजे 3/4 4. येस. 0.75. मग आता आर मॅक्स इज इक्वल टू व्ही स्क्वेअर मॅक्स 2 दिलाय ना तो. हो 2 दिले. 2 मीटर पर सेकंड इंटू 0.75 अपॉन 10. दॅट इज 4 इंटू 0.75 अपॉन 10 किती येईल मग येईल का 0.3. 4 इंटू 75 अपॉन 100 ना 0.75 म्हणजे 10. 25 3 25 चोक 4 कॅन्सल झाले 0.3. ओके. समजलं. हो ते टॅन थिटा नाही कळलं. टॅन थिटा नाही कळलं म्हणजे एखादा एक जरी रेशो दिलेला असला आपल्याला तर उरलेले 2 आपण काढू शकतो. म्हणजे उरलेले सगळेच काढू शकतो. मग सेक आणि कोसेक पण काढते कॉट पण काढता येईल. हो. एक कुठला तरी रेशो दिला की बाकीचे असे कॅल्क्युलेशननी काढता येईल. ओके. चालेल. समजलं मग आजचं. येस. 1.7 पण सोडवून बघतो. 1.6 जरा थांब मी तुला म्हटलं मी तुला सोडवून देईन तो. सोडवलं मी 1. सोडवलं का 1.6 पण. ठीक आहे. छान ठीक आहे मग मस्त. 1.7 बघ सोडवून कॅल्क्युलेशन केलंय. उद्या अँग्युलर मोमेंटम एक्सप्रेशन त्याचं नंतर टॉर्क कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम जमलं तर चॅप्टर संपवू आपण उद्याला. नाही तर मग थोडं जास्त घेऊ म्हणजे जर संपतच आला चॅप्टर अगदी आणि थोडं उद्या आहे वेळ. उद्या काय वेळ असेल जरा नंतर पण थोडा वेळ. का बरं उद्या हे नाही प्रॅक्टिस नाही आहे काय. संध्याकाळी प्रॅक्टिस असेल जिम असेल 3:30. एवढं झोपायचं वगैरे नसतं काही. ठीक आहे उद्या घेऊया मग. संपवायचा चालेल. प्रयत्न करू. हो ठीक. ओके.